20 ते 25 मिनिटांमध्ये आपली जलेबी होईल ती अशी दाखवणार आहे. आणि त्यासाठी मी हे एक पातेलं घेतलेलं आहे. या वाटी 1 वाटी मी साखर टाकते. पाक करून घ्यायचं आपल्याला पहिल्यांदा. आणि त्याच वाटीने मी ऑलरेडी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला काही 1 किंवा 2 तारी असा पाक काही बनवून नाही घ्यायचा. याच्यामध्ये फक्त आपल्याला थोडंसं चिकटपणा आला, थोडासा चिकट झाला पाक तरी जिलेबीला चालतो. तशा पद्धतीने आपल्याला बनवायचं. तर आपण पाक पहिल्यांदा सगळी साखर विरघळून घेऊ. आपण साखरेला सगळं विरघळून घेऊ अगोदर. हलवून पटपट ॲक्च्युली साखर मेल्ट होऊन जाईल. साखर पूर्ण अशी विरघळलेली आहे छान अशी. तर आपण अजून म्हणजे बघायचं आहे की टेस्ट करायचं की झालेलं आहे का. अजून तर हा चिकट झालेला नाही. जरासा एक चिकट झाला ना तर आपण समजून घ्यायचं की आपला हा पाक रेडी आहे. तर याला अजून होऊन द्यावं लागेल आपल्याला मिनिमम 5 मिनिट तरी. मंद आचेवरती मी बारीक गॅसवरती ठेवते त्याला. आपण आता बघूया आपला हा झालेला आहे का नाही पाक. म्हणजे आता सध्या आपल्याला हा चिकट लागतोय, म्हणजे हा आपला पाक हा रेडी झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये थोडासा ऑरेंज कलर टाकू कलरसाठी. थोडंसं चिमूटभर मी टाकलेला आहे कलर. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण 2 वेलची टाकू फोडून. मी फोडून टाकते, तुम्ही त्याची पावडर टाकली तरीही काही हरकत नाही. याला चांगलं आपण मिक्स करूया कलरला. ॲक्च्युली किती छान असं सुंदर असा हा कलर आलेला आहे. आणि आता आपण याचा गॅस बंद केलेला आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचंय, लिंबू टाकून घ्यायचंय, जेणेकरून आपला पाक हा केलेला त्याची साखर तयार नाही होणार. आणि याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेते, म्हणजे आपला पाक आहे तसंच राहील आणि एकदम व्यवस्थित. त्यालाही मिक्स करून घेऊ. आणि आता नंतर आपण बॅटर तयार करायला घेऊ. तर आपला हा पाक तर रेडी झालेला आहे. मी बॅटरसाठी 1 चमचा तूप घेतलेला आहे या बाउलमध्ये. आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आणि त्याच्यातच आपल्याला खाण्याचा कलर टाकायचा आहे. कलरसाठी जो की मी ऑरेंज कलर वापरते. आणि याला पाण्याने आपण तयार करून घ्यायचं आहे. जाऊ करायचं नाही आपल्याला, थोडंसं पातळच करायचं आहे. म्हणजे आपल्याला जिलेबीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे करून घेऊ आपण. थोडं पातळ असं नाही करून घ्यायचं, मीडियमच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जिलेबी आपल्याला करता येईल असेल. तर हे आपण करून घेऊ पाण्याने व्यवस्थित असं एकदम फ्लफी करून घ्यायचं आहे, स्मूथ असं. तर आपण हे फ्लफी करून घेऊ. याला आपण छान असं फ्लफी करून घेऊ. याच्यामध्ये मला अर्धी वाटीला कमी असं दही पण टाकायचं आहे, जे की मी तुम्हाला विसरले सांगायला. दही आपण ऍड करून घेऊ.
आंबटसाठी, ॲक्च्युली आंबट आणि गोड चव करण्यासाठी. तर हे मिक्स करून घेऊ आपण छान असं. याच्यामधले सगळे आपल्याला गाठी आणि एकदम पूर्ण असं एकदम स्मूथ आणि फ्लफी एकदम घेऊन घ्यायचं. जशी की आपली क्रीम असती आईस्क्रीमची, तसं आपल्याला फ्लफी करून घ्यायचं. तर ते करून घेऊ असं पण छान. आता मी हे फ्लफी करून घेतलेलं आहे छान असं. आणि याच्यामध्येच मी आता बेकिंग पावडर अर्धा चमचा आणि पाऊण चमचा, म्हणजे पाव चमचा थोडंसं कमी, अर्ध्याला कमी असं हा बेकिंग सोडा टाकणार आहे. तर मी ते टाकून घेते. हे बेकिंग पावडर टाकते मी. पाव चमचा आपला खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा टाकते. त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता ॲक्च्युली याला थोडासा कलर कमी वाटतंय, म्हणून मी थोडासा कलर अजून टाकते, जेणेकरून आपल्याला ऑरेंज कलर येईल छान. तर यालाही मस्तपैकी फ्लफी करून घ्यायचं. जेव्हा आपण हा सोडा टाकेल त्यावेळेस आपल्याला जास्त वेळ मिश्रण नाही ठेवायचं, लगेच करण्यास घ्यायचं. बघा तुम्ही एकदम किती छान असं फ्लफी झालेलं आहे, एकदम फ्लफी झालेलं आहे. जास्तही पातळ करायचं नाही, जेणेकरून आपल्याला जलेबी येणार नाही. एकदम याचं असं छान जलेबी अशी येईल असंच आपल्याला करायचं. तर याला मी 5 मिनिटं रेस्टसाठी ठेवते आणि मग आपण लगेच जलेबी करायला घेऊ. आता आपले हे 5 मिनिट झालेले आहेत. तर आपल्याला ही तुम्ही सॉसच्या बॉटलने किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये, मी अशी एक कॅरी बॅग घेतलेली आहे त्याच्यामध्ये भरून आपण जलेबी करू शकतो. तर या बॅगमध्ये मी भरून घेते हे मिश्रण. तर आपल्याला हे मिश्रण कसं करायचं मी सांगते. अगोदर असा एक ग्लास ठेवायचा, जेणेकरून आपली पिशवी पूर्ण खराब न होणार. आपण मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊ असं. याच्यात हे मिश्रण मी भरून घेतले, हे भरून घेतलेलं आहे. आता तसंच आपण ही बॅग काढून घेऊ आपली तशीच हलवा आपण. आणि याला आपण असं टोक पाडून घ्यायचं आहे. कशी केली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल ठेवायचे. तेल गरम करून आपला हा तेल गरम केलेला आहे आणि याच्यामध्ये मी ह्या जिलेबी टाकते असं.
जे शेवटचं टोक आहे ते आपल्याला याच्यावरती टाकायचं, जेणेकरून नाही टाकलं तर ते साईडला असं फुलून येतं बघा. तर ह्या आपण सगळ्या जलेबी करून घेऊ. आणि याला मीडियमच गॅसवरती, म्हणजे जास्त गरम तेलात आपल्याला हे करून नाही घ्यायचं, थोडंसं मीडियमच तेल पाहिजे. याला असं आपण क्रिस्पी असं तळून घ्यायचं छान. मंद आचेवरती बसा. हे मी वरती नाही टाकले, त्याच्यामुळे ह्याचं साईड असं, म्हणजे शेवटी जो वेडा संपेल आपला तर त्याला वरती घ्यायचं त्याला, म्हणजे जेणेकरून हा वेडा असा तोंड असं निघणार नाही असं बाहेर. याला अशा कडक आणि कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या छान. मोठा गॅस करू आणि आपण तळून घेऊ. याला आपण असं उलटून घेऊ छान. अजून तर तळलेले नाही आहेत ॲक्च्युली, ह्या क्रिस्पी अशा अजून थोड्याशा ब्राऊन ऑरेंज कलर येईल असं थोडासा. छान अशा मस्त तळून घेऊ आपण. आणि जिलेबी हा सगळ्यांना आवडणारा असा पदार्थ आहे, म्हणजे असं नाही की कोणाला आवडत नाही असं. मी हे तुम्हाला मुद्दामून दाखवलंय, कारण की जर तुम्ही हा साईडला जर वेडा नाही म्हणजे वरती जर नाही काढला ॲट द एंड ऑफ, तर ते असं बाहेर निघते. सो म्हणून मी हे पण तुम्हाला दाखवलेलं आहे. असं छान सुंदर अशा भाजून तळून आपल्याला क्रिस्पी करून घ्यायची छान. आपल्या ह्या तळून झालेल्या आहेत मस्तपैकी अशा छान. तर आपण ह्या काढून घेऊ ॲक्च्युली प्लेटमध्ये. सुंदर अशा झालेल्या आहेत, तुम्ही बघा. तर नक्कीच रेसिपी म्हणजे घरी ट्राय करून एकदा तरी. तर आपले बाकीचे उरलेले आहेत तेही मी टाकून घेते जिलेबी. छान अशा करून घ्यायच्या जिलेबी. मी आता ह्या मोठ्या मोठ्या करून घेते, थोडासा आकार याचा छान. तळून घेते. आता या आपल्या जिलेबी सगळ्या तळून झालेल्या आहेत अशा सुंदर अशा. तर याला मध्ये आपल्याला गरम मध्येच आपल्याला पाकमध्ये बुडवून घ्यायच्यात ऍक्च्युली त्या. तर त्या आपण बुडवून प्लेटमध्ये सर्व करूया. हे मी छान अशा डीप करून घेते. पॅक आहे ना,
पाक आपला हा ॲब्झॉर्ब होऊन जाईल त्याच्यामध्ये मस्तपैकी. तर मी या हातानेच असे डीप करून घेते. आणि आपण एका प्लेटमध्ये छान असं सर्व करू. हे मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा, अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या जलेबी तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे शेअर करा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. जर तुम्हाला कुठला नवीन व्हिडिओ म्हणजे बघायला आवडत असेल तर तुम्ही या कमेंटमध्ये मला तुम्ही शेअर करू शकता. तर बघा, अतिशय सुंदर अशी ही जलेबी तयार झालेली आहे आणि खूपच कमी टाईममध्ये झालेली आहे. माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. बघा, इकडे सुंदर अशी दिसते.